सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य। नमस्कार, मी ज्ञानेश्वरी। आपण पाहत आहात दखनी स्वराज्य न्यूज चॅनल। पैठण तालुक्याची आर्थिक वाहिनी व अस्मिता असलेल्या श्री संत एकनाथ सचिन घायाळ शुगर कारखान्याच्या गळीत हंगामाला मंगळवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सुरुवात झाली आहे। बॉयलर अग्निपूजन व गव्हाणीत मोळी टाकून यंदाच्या गळीत हंगामाचा शुभारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला। पाहुयात सविस्तर बातमी। श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखाना चेअरमॅन तुषार सिसोदे व सचिन घायाळ शुगर कंपनीचे चेअरमॅन सचिन घायाळ यांच्या प्रमुख नियोजनाखाली बॉयलरचे अग्निप्रदीपन हे शेतकरी सौ सिंधुताई व संजय जाधव या मुधलवाडीच्या पती पत्नींच्या हस्ते करण्यात आला। या कार्यक्रमासाठी व्हाईस चेअरमॅन गोपीनाथ गोरडे, दत्तोत्रय आमले, विक्रम घायाळ, प्रल्हाद आवटे, आबासाहेब मोरे, डिगू तात्या गोरडे, शिवाजी घोडके, संजय वाघचौरे, विजय गोरे, कचरू बोबडे, अक्षय सिसोदे, हरिभाऊ मापारी, दत्ताभाऊ गोरडे, विनोद तांबे, आप्पासाहेब निर्मळ, रेखाताई कुलकर्णी, अनिल घोडके, बद्री जिजा भुमरे, भाऊसाहेब पिसे, आप्पासाहेब गायकवाड, विशाल थोटे, सोमनाथ जाधव सह शेकडो ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, वाहतूक कंत्राटदार, कारखाना कर्मचारी व सर्व संघटनेचे सर्व पक्षीय नेते उपस्थित होते। कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शेतकी अधिकारी श्री कदम साहेब यांनी मानले। कारखान्यात अद्ययावत मशिनरी बसवल्या असून गाळप क्षमता देखील वाढवण्यात आली आहे। कारखाना परिसरात पुढील वर्षी भव्य इथेनॉल प्रकल्प उभारला जाणार असून कारखान्यात तयार झालेली पहिली साखर सभासदांना वाटप केली जाणार असल्याची माहिती चेअरमॅन श्री सचिन घायाळ यांनी दिली। दखनी स्वराज्य न्यूज साठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, औरंगाबाद। अतिशय अवघड गोष्ट आहे साखर कुठला धंदा करा पण साखर कारखान्याचा धंदा करू नये, ठीक आहे असं नितीन गडकरी म्हणतात आणि मी पण आता तसं म्हणायला लागलो आहे। त्याचं कारण तुम्हाला सांगतो, त्या धंद्याची जी शोकांतिका आहे ते तुम्हाला सांगतो। शेतकरी 12 महिने ऊस पिकवतो। आता तुम्ही सगळे ऊस उत्पादक आहेत, सगळे आपण शेतकरी आहोत। 12 महिने ऊस पिकवायला शेतकऱ्याला ते बेण्यापासून त्याला इतके सगळे कष्ट आहेत आणि त्याला पाणी पण भरपूर लागतं। आणि 12 महिने ऊस पिकवल्यानंतर कारखाना करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट करतो, ऊस तोडणी वाहतुकीच्या टोळ्या लावतो आणि त्यानंतर यंत्रणा लावून कारखाना काय करतो की ऊस शेतकऱ्याचं तोडून कारखान्यामध्ये आणतो। 100 कोटी रुपयाचा प्लांट लावलेला असतो कारखान्यांनी आणि त्या कारखान्याच्या 100 कोटी रुपयाच्या प्लांट मधून तो ऊस प्रोसेस होतो। 500,000 कामगार त्या ठिकाणी काम करतात आणि त्याच्यातनं जी साखर निर्माण होते त्या साखरेला 30 रुपये किलो भाव। आपण जर बिसलेरी बॉटल जर घेतली आपण तर ती 20 रुपयांदारी आहे, पण साखर कारखान्यामध्ये शेतकऱ्याच्या ऊसातून तयार झालेल्या साखरेला 30 रुपये किलो भाव। आणि त्यामुळे नवीन पद्धतीनं कारखानदारी आता जाणं गरजेचं आहे। आणि आता आपण कसं होतं, आधी साखर आपल्या घरात फार लागायची। कुठला सण आला तर लाडू करायचे, करंज्या करायचे, शंकरपाळे करायचे, या सगळ्या गोष्टी व्हायच्या। आता सगळ्या कुटुंबामध्ये या सगळ्या गोष्टी कमी झाल्या, लोकांना शुगर झालं। त्याच्यामुळे लोकांचं जे साखर खाण्याचं जे प्रमाण आहे तर ते अतिशय कमी झालं आणि येणाऱ्या काळामध्ये लोक अजून जागरूक होऊन साखरेचं प्रमाण खाण्याचं कमी होणार। या सगळ्या गोष्टींमुळे साखर कारखानदारीला जर याच्यानंतर आयुष्यामध्ये जर सुधारायचं असेल तरी काप टाकणं फार गरजेचं आहे आणि ते काप टाकून आपण या ठिकाणी पुढच्या वर्षी त्या दिशेने चाललोय आणि अहोरात्र झटून आपण पुढच्या वर्षी या ठिकाणी डिस्टिलरी सेटअप करून जेणेकरून आपला कारखाना भविष्यामध्ये असं होणार आहे की भविष्यामध्ये सगळे इथेनॉलवर गाड्या येणार, सगळ्या गाड्या इथेनॉलवर येणार। पेट्रोल डिझेल आपण सगळं परदेशावर डिपेंड आहे। आपण परदेशामध्ये पेट्रोल डिझेल कारखाना चालेल आणि 2000 टन जो ऊस आपला गाळप होईल तर तो ऊस पुढे त्याचा रस जो आहे तो साखर बनवण्यासाठी न घेता डायरेक्ट इथेनॉल प्लांटला त्याच्यातनं इथेनॉल बनवण्यासाठी तो रोज ऊसाचा रस घेतला जाईल। म्हणजे 2000 टनाच्या ऊसाची आपण साखर न करता डायरेक्ट इथेनॉल काढणार आहे। 3000 टन ऊस आपण साखर कारखान्यासाठी वापरून 2000 टनाचा ऊसाचा रस साखर कारखान्यातला आपण इथेनॉल प्लांटसाठी वापरणार। अशा पद्धतीने आपण 5000 टन गाळप पुढच्या वर्षी 100% करू शकू। कारण ऊसाच्या रसाची जर साखर बनवायची तर पुढे बाकीचे एक्सपान्शन आहेत, बाकी मग पॅन आहे, बाकीचं सगळी व्हायब्रेशन सेक्शन आहे, अशा प्रत्येक ठिकाणी एक्सपान्शन करावं लागतं। परंतु ते एक्सपान्शन करण्यापेक्षा आपण जर डिस्टिलरी टाकली तर आज नवीन भविष्य जे आहे तर त्या पद्धतीने सगळे कारखाने चालले त्या ठिकाणी जाण्याची गरज आहे। त्यामुळे पुढच्या वर्षी अशा पद्धतीचं आपण नियोजन केलंय। सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य।